नमस्ते. आता आम्ही बाजार करून आलेलो आहे आणि ऊन बघा किती झालेलं आहे. आणि ते बघा दारात माती ओतलेली आहे. ही लाल माती जी माडाला लागते ना लावायला, ती माती बघा. केवढी आहे बघा ही. केवढी बघा. एक डंपर ना. एक डंपर. मोठा ट्रक. मोठा ट्रक. कशासाठी माती ही? ती माड लावायला, माडाची झाडं लावण्यासाठी. आणि तुम्हाला साईडला दाखवतो बघा. खड्ड्यांची माती बाहेर आलेली आहे. मजबूतीसाठी ती पण वापरणार आहे ना अर्धी? हा, ती पण अर्धी वापरायची आणि ही वापरायची. आता तू आत कशी जाणार पण प्रश्न आहे हा. तेच तर, म्हणून तर मी उभी राहिले आहे. हा म्हणून तर उभी राहिले. आत कशी जाऊ? आता घर थोड्या वेळाने असा दिसतोय, थोड्या वेळाने असे बघ मम्मी बाजूला तुम्हाला माडा दिसतील. आणि सर्व लोक आपल्याला कमेंट करतात की माडाचे रूट्स. आमची जागा खूप आहे, तुम्हाला असं वाटत असेल. दिसायला छोटी वाटते ती, पण तो गॅप मोठा आहे आमचा. ते रूट्स आम्हाला पण समजतं की माडांचे रूट स्प्रेड होतात. ते आपल्या घराला मला माहिती आहे ना. मम्मी गावातलीच आहे. आणि आता नवीन नवीन प्रकारचे माड निघाली आहेत. आता नवीन शॉर्टकट मध्ये आहेत माड. जे जास्त बघा, ते तेवढ्या उंचवाले नाही घेणार आहे आपण. हे बघा, हे किती शॉर्ट आहेत बघा. ह्याच्यापेक्षा पण कमी असतात ते. आणि लवकर पण धरतात ते. खड्डेच आता कंबरभर खड्डे झालेत आहे. म्हणजे खड्ड्यामध्ये तेवढा माड जाणार आहे तो खाली. आणि हाईट पण ना, हाईट पण आमच्या ह्याला आहे ना, हे तेवढीच हाईट असणार आहे. बरोबर ना? मला पण एवढं बरं वाटतंय तुमची एवढी काळजी बघून. हा, ते म्हणत होते की डोक्यावर बिकर पडतील. आतापासून एवढी काळजी घेताय. पण माड झाल्यावर आहे ना, शेळी खायला या. हा, आणि आम्ही तशी प्लॅनिंग केली आहे. जर घर प्लॅन केलं तर ऑब्व्हियसली झाडं पण आम्ही तेवढी प्लॅनच करणार ना. हा, आणि अशी झाडं लावणार आहे. ती शोची पण लावणार आहे समोर. त्याची पण सेटिंग केलेली आहे. आम्ही तुम्हाला सरप्राईज देणार होतो, पण तुमची कमेंट ऐकून आम्ही बोललो. आता बघूया मम्मी आतमध्ये कशी येते बघतो. मी तर जातो. तर मी बघा कसं जाईल इकडून. पिशवी घेऊन जातो. पिशवी दे. तर मी आज जातो पहिलं. बुटं भरली माझी मम्मी बरोबर. भरली ना? दे. माझी पण भरणार. मग तुझा व्हिडिओ चालू केला, बघूया कशी येतेस. या आरामात आहे, आरामात आहे. बघा केवढी माती आहे. कलर झाले. कलर झाले ना? बुट कलर झाले. आपली लाल माती तशीच तर आहे. हे बघ किती खड्डे. बघा केवढा खोल खड्डा आहे. तेवढी माती राहील आणि तेवढा झाडांना रूट स्प्रेड होतील ना. पाणी आला का? हा, आता मी पप्पूच्या मामाकडे आलेली आहे. आता इथे बघा माझी खातेदारी कशी होती. त्यांना थांबून ठेवलं आम्ही बघा. पाणी आणतात, थांबवलं बोल, व्हिडिओ काढतो. ठीक आहे. स्प्राईट आणलं. स्प्राईट नको, पाणी द्या फक्त. तिला द्या, बाबूला रुंजी नाव ना तिचं नाव. स्प्राईट पिऊया. तुमच्या मांजर बघा मोठी झाली है ना. नको. हे बघा केवढी, हे बघा केवढी मांजर. हे बघा ही अजून एक आली. किती वर्षांनी पिते मी स्प्राईट ना. पी आणलं तर 3-4 वर्षांनी तरी पिते. तू पी जरासाठी. आज जेवणामध्ये काय बनवली? तांबड्याची उसळ आणि भात. भात भात माणसं तेवढी आहेत ना. कढी, गोडी डाळ, डाळ आहे. बरोबर. एवढं सर्व. मेथीची भाजी, मेथीची भाजी, थोडीशी मेथीची भाजी. सकाळी त्यांना डब्याला दिलेली ना. हा हा. हे बघा चिंटू लोक. हे बघा चिंटू लोक. आणि तू बसले आणि इकडे अजून एक सांगतो जरा साईडला हो. बाजूला काय तुझ्या ते तिकडे बाजूला काय अंडी. आपल्या गावठी अंडी आहे तिकडे अवेलेबल. आणि शुभम आता आपण कुठे चाललोय? भाटे नर्सरी. भाटे नर्सरी ना. आणि लास्टचा व्हिडिओ बघितला काय विचार तुमचा? मित्रांनो, लास्टचा व्हिडिओ आपला बघितलात का फार्मचा?
फार्मचा आणि तुम्हाला गाडीचा पण. वडापावच्या गाडीचा. आपल्या स्नॅक सेंटरचा व्हिडिओ तुम्ही बघितलात का? कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? हा. आणि नक्की व्हिजिट द्या, नाही बघितला असेल तर लवकर आणि या. इकडे बघा अंडीचे ऑर्डर बिडर घेतात बघा, हे ऑर्डर आहेत बघा. हा हे बघा. तुम्हाला पण हवी तर शुभमचा कॉन्टॅक्ट नंबर आपण दाखवला होता, तो कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि याच्याकडून अंडी अशी ऑर्डर देऊ शकता तुम्ही. हा चांगली ताजी ताजी अंडी. आता आम्ही भाट्यामध्ये आलेलो आहे आणि ह्या ताई आहेत कांचन मुरकर, यांच्याकडे नारळाची झाडं आहे, ती आता आम्ही घ्यायला आलो आहे. आपण टीडीचे 5 घेणार आहे, 5 घेणार आहे आणि 2 सिंगापुरी घेणार आहे. 7 घेणार आहे आपण, हा. आणि 1 आपण आंब्याचा लावणार आहे. 1 आंब्याचा लावणार आहे. अशा आपल्या 8 जागा आहे, 8 आहेत ना खड्डे मारलेले. हा आणि बघा इकडे पाटी, हे त्यांचे रोप आहेत, हे टीडीचे रोप आहेत त्यांचे सर्व. हा टीडीचे रोप आहेत. ह्याच्यातले आम्ही 5 घेणार आहेत आणि सिंगापुरी. आणि तुम्हाला माहित पाहिजे म्हणजे बघायचं असेल सिंगापुरी काय असतो तर बघा किती शॉर्ट असतो बघा तो. ते ऑरेंज असतात ना नारळ त्याची, शेळ्याचा ना. आणि इकडे शुभम आपल्याला काय काढून देतोय? तर याचं दालचिनीचं झाड 1 काढलाय, तर ते तिकडे काढतोय. आहे का अजून? 1 दालचिनी आहे. हे सिंगापुरीचं झाड आहे. सिंगापुरी झाड 5 ते 6व्या वर्षी धरायला लागतं. हे किती वर्ष 5व्या वर्षीचं आहे आणि हे जवळजवळ 9 ते 10 फुटाला झाड धरतो? हात पोचव. बघ आता तू समजा हा शुभम खाली गेला तर जरा काय आहे आपल्या म्हणजे बघा किती आहे बघा, एवढ्यातच झरायला लागतं ते. 9 फुटाला धरायला लागलंय. म्हणजे आपल्या काय एवढा वरती जात नाही ते. नाही 9 फुटाला आहे. 9 फुटाला. हे आपले आहेत सिंगापूर, हे आम्ही आपण हे घेतोय ना, हे 2 आपण रोपं घेतली. 2 घेतोय. आणि बाकी कोणते घेतोय आपण? टीडी जात घेतली, जे भाटे नारळ संशोधन केंद्रात हे केलेले आहे, विकसित केलेले जात आहे. आणि ते आपल्याला हे काय देतात आहे मम्मी? कढीपत्त्याची झाडं. कढीपत्ता. हे बघा ही पण रोपं आपण लावणार ना कढीपत्त्याची. हा 1 लावला ना सगळीकडे तिथे नारळ काढतात आहेत माड, झाडं काढतात आहेत. शुभम सिलेक्ट करते कोणता माड हवा आहे मला, आणि तसं ते काकी आम्हाला काढून देतात. म्हणू नको लांब आहे. 4 अजून एक पाहिजे, एकच. आता हे आपले 5 झाले बघा, हे 5 झाले आपले. हा आणि आता आपण 2 सिंगापुरी घेतोय बघा तिकडे. हा ते पण काढू एकटा पण काढ. ऑरेंज ऑरेंज येलो ऑरेंज. कढीपत्ता पण आलाय तुला तर. अरे कढीपत्ता फ्री आहे. तुम्हाला कढीपत्ता हवा आहे. आता इथे आम्ही माडाची रोपं घेतलेली आहे, ते आता आम्ही आमच्या घरी जाऊन लावणार आहे. झाडं घेतली ना माडाची, त्यांचं हे घर बघा किती छान बनलंय. त्यांचं घर दाखवतो बघा तुम्हाला. हे बघा गावी पण एकदम छान छान घरं बांधतात बघा. आता तुम्हाला हा व्ह्यू दाखवला, साईड व्ह्यू. त्यांचे काचा बघा, हे कवलं बघ मम्मी, आपण बोललेलो ना असे कवलं लावायची, हा हे कवलं बघा. आता समोरून दाखवतो तुम्हाला. बघा गावी पण बघा किती छान छान घर बांधलेत. आणि इकडे आम्ही माडांची रोपं घ्यायला आलो होतो. असे फुलझाड आम्ही पण लावणार आहे बघा असे समोर खाली. आता हे फुल बघ यांच्या हातात वेगळं आहे काहीतरी ना. हा. नाव काय बोलला तुम्ही? हे नागचापाई. नागचापा. असं वेगळं आहे बघतो एकदम. आतमध्ये पिंडी आहे. म्हणजे नेचर आणि प्रकृती पण कशी डिझाईन करते बघ. फक्त माणसंच डिझायनिंग नाही करत, प्रकृती पण केवढी छान छान डिझाईन करते. छान वाटलं ना इकडे येऊन. आणि तुम्हाला परत थँक्यू आमच्याकडून. आता शुभमच्या गाडीमुळे एक फायदा झाला, ते झाडं बघ कशी बसलीत व्यवस्थित. बंद करते. तू शुभमला पण लाईव्ह थँक्यू बोला मी. हा थँक्यू. चला काकी बाय. हे बघा ही आमची एसटी बस. नदी बघ केवढी आहे. ही खाडी आपली काजळी खाडी. हा. काजळीची खाडी आपली ही वाली ना. घाट्याची खाडी. आपली इथे राजवड्याची खाडी म्हणून नाव फेमस. आम्ही इथे आलो होतो, तुम्ही पण या इकडे. मग आपलं न्यायालय इकडनं दिसतं, जिल्हा सत्र न्यायालय. हे बघा समोर ना, हे ना वरची मोठी बिल्डिंग. हे पॉलिटेक्निकल कॉलेज, तिथे मी शिकलो. इथे का? पॉलिटेक्निकल ना, टेक्निकल शाळा. टेक्निकल शाळा आपल्या पटोदा स्कूलमध्ये मी असताना इथे शिकलो. आमचा शुभम पण ग्रॅज्युएट आहे. या त्यांच्या गादीबेदीवर. आता आपण कुठे आलो? ही आता आपण वडापावच्या गाडीवर आलो. चला आता गाडी बघा आमची. गाडीचा व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे, तुम्ही बघा, खाली लिंक देतो तुम्हाला. हा. आता इथे बघा ही शुभम, ही तुमची ॲम्ब्युलन्स ना. कीरबंद शोभा. कीरबंद म्हणजे तुम्ही अशी त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून इकडे बुक करू शकता. हो. आणि इकडे साईडला आपला आंबेडकरांचा पुतळा पण आहे आणि सिव्हिल हॉस्पिटल. आता आम्ही चाललोय घरी. इथे दुसरी आपली ॲम्ब्युलन्स. हे बघा ही त्यांची दुसरी ॲम्ब्युलन्स आहे इकडे.
रुंजी आता हे बघा, हे जे डोळे बघा जरा, ते भाई डोळे इकडे बघ, डोळे बघायचे, डोळे बघा. अरे वा. आणि झोपते लगेच, हातावर घेतलं की लगेच झोपते. हे बघा, दाखव बाबू तिथे डोळे दाखव. हे बघा किती मस्त आहेत बघा एकदम. शेपूट बघा कशी आहे, शेपूट मस्त वाटते ना मम्मी. हे बघा खेळते, हे बघा, हे बघा. नाचणीचा पापड, गोड लोणचं, ही भाजी, चवळीची भाजी, कोशिंबीर, चपाती आणि गोडी डाळ. अरे वा, पूर्ण मेन्यूच आहे इकडे पण. थालीच रेडी झाली. चल जेव मम्मी. आणि आमच्या मामी बघा जेवण घेऊन आले. रिक्षातून आम्ही पार्सल केलं मम्मीला आणि झाडांना बघा. आता इथे आम्ही झाडं घेऊन आलोय. आता इथे काका बघा ते मोठे मोठे दगड साईडला काढून टाकतात आहे. मोठे मोठे आम्ही काढून टाकतो हे वाले, आणि छोटे छोटे असे ठेवले साईडला. मिक्स करून त्याच्यामध्ये टाकायला खड्ड्यामध्ये. मोठे मोठे आपण बाहेर ठेवतोय ना साईडला, असे साईडला ठेवतोय. छोटे छोटे कशाला ह्याच्यात टाकणार, ही वाली आणि माती मिक्स करून टाकणार आहे. आणि हे सर्व आता प्लांट करणार आहे सर्व.